घोरणं, स्नोरिंग हे अघोरी कृत्य आहे की साखर झोप? लेखन आणि अभिवाचन जगदीश हिरेमठ. खरं असं कोणीच नाही की कधी कधी घोरत नाही. खूप दमल्यावर, थोडा सोमरस घेतल्यावर, जिथे जिथे खूप गाढ झोप लागते तिथे कमी जास्त प्रमाणात घोरणं होतच. स्वतःला ते समजत नाही, कारण गाढ झोप आणि जाणीव हे एकत्र असूच शकत नाहीत. पण बऱ्याचदा पार्टनर, कुटुंबातले लोक, हॉस्टेलवरचे मित्र आपण घोरत असल्याचं नमूद करतात. साधारणपणे त्याला हसण्यावरही नेलं जातं, थोडी चेष्टा होते आणि परत घोरणारी व्यक्ती घोरण्याकडे वळते. अशा बारीक घोरण्यापासून ते अघोरी सूर लावण्यापर्यंत असा घोरण्याचा विस्तार असतो. असा तार सूर आणि लयताल घोरण्याला असते की तिथे असलेल्या दुसऱ्या व्यक्तीला झोप न येता ऐकतच राहावं लागतं. चिमटा काढून, गुद्दा मारून जागे करण्यापासून वळवून झोपण्यापर्यंत, नाक दाबण्यापर्यंत प्रयत्न होतात. शेवटी दुसऱ्या खोलीत जाऊन झोपण्यापासून ते डिव्होर्स घेण्यापर्यंत पाळी येऊ शकते. म्हणजेच नैसर्गिक फिजिओलॉजिकल घोरण्यापासून घोरणं या आजारापर्यंत रूपांतर होईपर्यंत हा एवढा आवाका मोठा असतो. नाकातोंडातून आत जाणारी हवा श्वसन मार्गातून जाते. त्याच्या आजूबाजूला असलेल्या भिंती गाढ झोपेमध्ये इतर स्नायूंप्रमाणेच शिथिल होतात. त्या श्वासमार्गावर त्या जणू काही कोलॅप्स होतात. अशा वेळी त्यातून आत आणि बाहेर जाणाऱ्या हवेमुळे त्यांच्यामध्ये जी हालचाल होते, कंपन होतात, त्याचा फर्र असा आवाज येतो. वजन जास्त असलं, अंमली पदार्थाचं सेवन जास्त झालं असेल तरी शक्यता वाढते. एका बाजूला अगदी लहान मूल, छोटं जनावर आपण घोरताना ऐकतो आणि दुसऱ्या बाजूला सत्कुंभकर्ण, लठ्ठपणा आणि टोकाचं घोरणं. या लोकांच्या श्वासावर अशा अघोरी घोरण्याचा परिणाम होतो. घोरण्याची तीव्रता वाढत वाढत जाते आणि नंतर श्वास बंद पडतो. जवळ असलेल्या व्यक्तीला मग टेन्शन यायला लागतं. श्वास सुरू होतोय का नाही. सिमरननी वळून पाहावं म्हणून आतुरतेने आणि तीव्र इच्छानी राज जसा पलट म्हणत असतो आणि ती पलटेपर्यंत त्याचा प्राण कंठाशी आलेला असतो, तसं घोरणाऱ्या व्यक्तीचा श्वास सुरू होण्याची वाट पाहिली जाते. फार झाल्यास हलवून जागं केलं जातं. अशा या झोपेच्या प्रकाराला OSA, ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया, म्हणजे झोपेत श्वास बंद पडणं असं म्हटलं जातं. एखाद्या व्यक्तीला OSA असेल तर स्लीप टेस्ट, स्मार्ट स्लीप वॉच वगैरे टेस्टचे प्रकार आहेत. अशा गाढ झोपेमुळे, OSA मुळे प्राणवायू किती कमी पडला, किती वेळा श्वास बंद पडला वगैरे ह्या गोष्टी कळतात. ECG, एको, एक्सरे वगैरे टेस्टमध्ये या OSA मुळे हृदय आणि फुफ्फुसाची क्षमता कमी झाली का, लंग्समधलं प्रेशर वाढलं का, pH वाढलं का हे समजतं. अशा OSA व्यक्तींना झोप कमी मिळते, दिवसा झापड येते, रात्री दचकून उठणं, तोंड कोरडं पडणं, डोकंदुखी, मूडवर खाली होणं आणि तीव्र स्वरूपाच्या OSA मध्ये हृदयावर परिणाम होईपर्यंत मजल जाते. एकदा OSAचं पक्क निदान झालं की नाकाला क्लिप लावणं, CPAP नावाचं मशीन झोपताना लावणं, वजन ओरिजिनलच्या 10% कमी करणं आणि शेवटी वजन कमी करण्याच्या ऑपरेशनपर्यंत म्हणजे बॅरिएट्रिक सर्जरीपर्यंत उपचार असतात. ते आपण तज्ज्ञांवरच सोपवू. आपण एक्सपर्ट्सपर्यंत पोहोचण्याच्या आधीच हे साधं घोरणं नाही इतकं आपल्याला कळायला पाहिजे. ते हसण्यावरी न नेता, दुर्लक्ष न करता आधीच प्रतिबंधक उपचार करायला पाहिजे. नाक कान घशाच्या किंवा चेस्ट स्पेशालिस्ट डॉक्टरांच्या किंवा ओबेसिटी कन्सल्टंटचा सल्ला जेवढ्या लवकर घेता येईल तेवढं हितावं. साधा खोकला ते अगदी कॅन्सरमुळे खोकला अशी जशी रेंज आहे तसंच घोरण्याचं आहे. निसर्गाने दिलेली साखर झोपेतलं घोरणं इथपासून अघोरी घोरणं ही ती रेंज आहे. यात निदान आणि उपचार झाले तर एक सहज टाळण्यासारख्या OSA सारख्या आजारापासून आपण लांब राहू शकतो.